हाय हॅलो नमस्कार, मी सुषमा स्वागत करते तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर व्हिडिओ यायला उशीर होतो आहे कारण की गावी नेटवर्क प्रॉब्लेम खूप आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ काही बनवता नाही आला. आणि आम्ही खूप कमी दिवसाच्या सुट्टीवरती गावी गेलो होतो, म्हणजे 10 दिवसाच्या सुट्टीवरती. सासरी 5 दिवस आणि माहेरी 5 दिवस, त्याच्यामुळे एडिटिंगच्या भानगडीमध्ये काही पडली नाही. आणि गावी गेलं ना की कामामध्ये कधी वेळ जातो कळत नाही. एकतर नवरात्री होती, त्याच्यामुळे कधी दिवस आमचे संपले आम्हालाच कळलं नाही. मला जितकं शूट करता आलं आहे ना तर तितकं शूट करून आणलं आहे. आणि आता आम्ही पंजाबलासुद्धा पोचलो आहे, तर जसा वेळ भेटेल तसं एडिटिंग करून व्हिडिओ बनवेल आणि तुम्हाला मी शेअर करेल नक्कीच. तर आजच्या व्हिडिओमध्ये ना ज्या दिवशी आम्ही गावी पोचलो त्याच्या दुसऱ्या दिवशीची मॉर्निंग मी तुम्हाला शेअर केले. आणि गावचं वातावरण इथे तुम्ही पाहू शकता, एकदम मस्त, म्हणजे पूर्ण धुकं. आता एकसुद्धा डोंगर दिसत नाही आणि नदीला पाणीसुद्धा बऱ्यापैकी आहे. आणि मेन म्हणजे सगळं हिरवं हिरवं रान दिसतंय, कारण का लोकांनी भातंसुद्धा लावलेत आणि थोड्या दिवसानंतर ती कापायलासुद्धा येतील. पण आत्ता सध्या मस्त क्लायमेट आहे, म्हणजे थोडीशी थंडीसुद्धा जाणवते. आता इथून पुढे कोजागिरी पौर्णिमा झाली की थंडी जाणवायला सुरुवात होतेच. तर ही आमच्या गावची नदी आणि मस्त पाणी वाहते. तर आजच म्हणजे आम्ही सकाळी चालायला आलो ना तर तेव्हाच ठरवलं की आंघोळी वगैरे झाली की कपडे धुवायला नदीवरती यायचं. आणि आता ही सकाळची लोकांची म्हणजे गावच्या लोकांची गडबड असते, पेंडी कापायला जाणं किंवा गुरांना चारायला घेऊन जाणं. आता कोकणामध्ये ना गुरांना चारायला घेऊन जातात, का सांगू का, की आता भातसुद्धा लावलेलं असतं, त्याला लोंबी फुटलेली असते आणि ते भात गुरांनी खाऊ नये म्हणून प्रत्येकाच्या गुरांना सकाळी किंवा संध्याकाळी तुम्हाला जसा वेळ भेटेल तसं त्यांना चारायला घेऊन जायचं. खास करून ना खूप लोक सकाळी गुरांना घेऊन जातात आणि दुपारच्या टायमाला त्यांना रिटर्न आणून बांधून ठेवतात. अगदी भात कापत तोपर्यंत गुरांना चारायला घेऊन जाण्याची प्रथा कोकणामध्ये आहे. आणि जर गुरांना चारायला घेऊन जाता येत नसेल, म्हणजे एखादी दूध देणारी गाय असेल किंवा छोटंसं ताणं वासरू असेल तर त्याला नाही घेऊन जात, मग त्याच्यासाठी पेंडी कापून घेऊन जातात. म्हणजे जे हिरवं हिरवं गवत असतं ना तर ते कापायचं आणि त्यांना वाड्यामध्येच नेऊन खाऊ घालायचं. आता ही सकाळच्या आमच्या गावची मुंबईला जाणारी बस तर ती गेली आणि आम्ही तिच्या पाठून आता वॉकिंग करायला चाललो. आम्ही सुट्टीला गावी आलो ना की सकाळी मॉर्निंग वॉकला जातो ही आम्हाला सवय झाली. आणि गावी आलो की आम्हाला लवकर जागसुद्धा येते. गावचं क्लायमेट इतकं छान असतं ना की कधी बाहेर पडतो असं आम्हाला होतं. आणि मेन म्हणजे सकाळी मॉर्निंग वॉकला बाहेर पडलं ना की खूप गोष्टी बघायला भेटतात. आता आमच्या गावचीच म्हणजे आमच्या गावच्या शेजारी एक आदिवासी वाडी आहे, तर आता पाणीसुद्धा नदीला खूप आहे. पाऊस थोडा कधीतरी पडतो आणि ह्या टायमाला खेकडी खूप भेटतात. लोक आदल्या दिवशी बांधण लावतात आणि सकाळी उठून ही लोक ते बांधण म्हणजे काढून आणतात, तर त्याच्यामध्ये ही खेकडी सापडतात. तर ना ती लोक घेऊन आलेले आणि आमचं काही मन थांबलं नाही. आम्ही तिथपर्यंत गेलो बघायला की किती मोठी खेकडी आहेत. जर मोठी खेकडी असती ना तर ते आम्ही विकत घेतलीच असती, पण एकदम छोटी होती. आणि दोघंजणं आम्हाला भेटले, म्हणजे रस्त्याने चालताना एक भेटले आणि एक आम्ही आदिवासी वाडीमध्ये जाऊन बघितलं. तर खेकडी काही पसंत नाही आली, कारण का खूप साईज छोटी होती. आणि तसंही आता रुद्राचे पप्पा सुट्टीवरती आलेत ना तर 1-2 दिवस तरी ते खेकड्यांना जातीलच आणि खेकडे घेऊन येतील. खूप मोठी खेकडी घेऊन येतात. आता हे बाबा ना ज्यावेळेस आम्ही मॉर्निंग वॉकला आलो ना तर त्यावेळेस हे सुद्धा आले होते. आणि आता आम्ही रिटर्न घरी निघालो तर त्यांनी इतक्या वेळात इतकी पेंडी कापलीसुद्धा आणि ते सुद्धा त्यांच्या घरी निघालेत. आणि मला आता वाटेने जी माणसं भेटत आहेत त्यांच्याशी गप्पा मारत मी आता घरी चालले. गावची सकाळची एक बस गेली आणि आता दुसरी बस येईल, तर त्या दुसऱ्या बसलासुद्धा काही लोक येऊन बसलेत, रस्त्याच्या जवळ येऊन थांबतात. तर ते सुद्धा लोक भेटली काही ओळखीची, त्यांच्याशी गप्पा मारत आता घरी निघाले मी. आता ह्या नवरात्रीच्या टायमाला ना मस्त नदी वाहते, तर तिचा आवाज खूप छान येतो, झुळझुळ पाण्याचा आवाज आणि पक्ष्यांचा आवाज. खास करून ह्या टायमाला मोर खूप ओरडतात, तर त्यांचा आवाज येतो. आणि मस्त गुरं वाट्याने जात असतात, एक लाईनीत जातात. परत पेंडी कापायला लोक जातात. खूप गोष्टी सकाळच्या कोकणामध्ये बघायला भेटतात. आणि आता ते सगळं अनुभवून मी आता घरी आले आणि आमच्या विहिरीचं पाणी बघते, कारण का आता पाणी थोडंसं कमी झालेलं आहे, तर आमच्या विहिरीचं पाणी अजूनपर्यंत
तरी व्हायचं आणि त्या पाण्यामध्ये आम्ही कपडे वगैरे धुवायचो. पण आता आम्ही कपडे वगैरे नदीवरती धुवायला जातो, कारण का त्याच्यामध्ये एक वेगळी मजा असते. आणि कोंबडा पाहिला असेल ना, तर तो सासूबाईने ठेवला आहे आम्हाला खाण्यासाठी, पण तो आम्ही नाही खाणार, कारण की आता खेकडी मासे ह्या गोष्टी जास्त खायला मजा येते, कारण का त्याचं एक सीझन असतं आणि खेकडी मासे हे प्रत्येक वेळेस नाही भेटत, आत्ताच भेटतात, त्याच्यामुळे ते खाऊ. आणि आता इथे सकाळची आंघोळी वगैरे झाली आणि मस्त दुधाची चहा, त्याच्यासोबत पार्लेजी बिस्किट. तर असा आमचा नाश्ता सकाळचा होता. आणि सात्विक मस्त खेळत होता आजोबांसोबत आणि रुद्रा तिची सुट्टी मस्त एन्जॉय करते, कारण का ती झोपली होती, पण तिला म्हटलं की मी नदीवरती कपडे धुवायला चालले. तशी पटकन उठली आणि कोलगेट ब्रश हे सोबतच घेऊन निघाले. बोलले मी नदीवरतीच ह्या सगळ्या गोष्टी करणार आहे. तर आता थोडेसेच कपडे, म्हणजे जास्त काही कपडे नाहीत, तर आमचे जितके कपडे निघाले तर तितके कपडे घेऊन आम्ही आलो आहे. आणि आमच्यासोबत ना येताना एक कुत्रा आला होता, तर तो पुढे लागला होता आणि त्याच्या मागून आम्ही आलो, तर त्यानेच वाट दाखवली असं म्हणायला काही हरकत नाही, कारण की तो जसा आला ना त्याच्या पाठून आम्ही आलो. आणि तो आता इथे पाहू शकता पाण्यामध्ये मस्त थंड होतोय. आणि मी खूप दिवसानंतर नदीवरती कपडे धुवायला आले ना, तर मी हळूहळू चालते, कारण की आता ना खडक एकदम चिकट झालेले असतात, म्हणजे हे नदीतले दगड असतात ना, तर ते चिकट झालेले असतात आणि जर पाय सरकला मग काही खरं नाही. तर मी हळूहळू चालते आणि बघते की कपडे धुवायला कुठे जागा आहे का. आता इथे ना जास्त करून माझ्या सासूबाईच येतात कपडे धुवायला, बाकीच्या ज्या गावातल्या बायका आहेत ना, तर त्यांना वरच्या साईडला थोडंसं जवळ पडतं म्हणून त्या तिकडे जातात. तर आता मी मधल्या खडकावरती जाते, तिथे खूप छान आहे, कपडे धुवायला व्यवस्थित आहे. आता वाजले असतील 10:30 किंवा 11 हा टाईम असेल आणि आता पूर्ण लक्क झाले, म्हणजे सकाळी धुकं होतं, पण आता तुम्ही पाहू शकता एकदम मोकळं झालं. आता डोंगर वगैरे सुद्धा दिसत आहेत आणि तिथे तो कुत्रा मस्त थंड होतोय, बसला आहे शांतपणे. आणि रुद्र थोडीशी घाबरते म्हणून छोट्या पाण्यामध्ये ती बसले. नंतर मस्त खेळायला लागली होती पाण्यामध्ये. मी सुद्धा भरपूर एन्जॉय केली, कारण का खूप दिवसानंतर नदीवरती आले. आधी लग्नाच्या आधी लहान होतो ना, तेव्हा आम्ही नदीवरती जायचो पाणी भरण्यासाठी किंवा कपडे धुण्यासाठी, पोहण्यासाठी. सगळ्या गावातल्या मुली शनिवार रविवार असला ना की आम्ही जायचो. पण आता ना सवय मोडले, त्याच्यामुळे नदीवरती भीतीसुद्धा वाटते आणि 2 पायावरती बसून कपडे धुवायची तर सवयच नाही आहे. आता मशीनला कपडे लावायची की झाली कपडे धुवून, पण आता नदीवरती आल्यानंतर कळतं 2 पायावरती बसून कपडे धुताना ना पाय खूप दुखतात. मग 1-2 कपडे धुवायचे आणि पिळण्यासाठी उभं राहायचं, ती पिळायची, परत त्या बकेटमध्ये टाकायचे आणि परत बसायचं. म्हणजे असं काहीतरी माझं चाललं होतं, इतके पाय माझे दुखत होते. तर झाले आता इथे माझे कपडे धुवून झालेत आणि सोबत आमच्या रुद्राचे पप्पासुद्धा आले होते, कारण का मी एकटी आलीच नसते नदीवरती आणि आम्ही दोघीजणी, सासूबाई आणि मी यायला तर बाळाला कोण घेणार, त्याच्यामुळे त्या घरी थांबला आणि मी आले. तर आता इथे ना कपडे वगैरे माझे सगळे धुवून झालेत आणि तुम्ही इथे पाहू शकता पूर्ण लक्क डोंगर दिसतोय. सकाळी बिलकुल दिसत नव्हता, इतकं धुकं होतं, पण आता ऊन पडलंय कडक आणि ह्या टायमाला ना एकदम कडक ऊन पडतं, त्याच्यामध्ये थोडीशी थंडीसुद्धा सकाळची जाणवते. तर आता हे नदीचं पाणी मस्त वाहते आणि शूट करतायत रुद्राचे पप्पा. अगदी प्रत्येक अँगलमध्ये शूट केले, नाहीतर मी शूट करायला लागले ना की ट्रायपॉडला फोन लावायचा आणि एकाच अँगलमध्ये शूट करते, त्याच्यामुळे आजच्या व्हिडिओमध्ये थोडंसं वेगळं चेंजेस तुम्हाला काहीतरी वाटत असेल. आणि एडिटिंगसुद्धा त्यांनीच केले लॅपटॉपवरती, कारण का गावाला नेटवर्क नसतं, मग बसून काय करणार. आणि त्याच्यामध्ये गावाला मेन प्रॉब्लेम काय असतो सांगू का, लाईट जाते ना ती 3-4 तास येतच नाही आणि हा प्रॉब्लेम आता नवरात्रीमध्ये आम्ही भरपूर फेस केला आहे. लाईट गेली की येतच नव्हती, त्याच्यामुळे कंटाळासुद्धा यायचा. पण थोडे दिवस होते म्हणून इतकं काही वाटलं नाही. आता कपडे वगैरे धुवून झाल्यानंतर थोडीशी मजा मस्ती नदीमध्ये. हातामध्ये जितकं पाणी बसेल ना तितकं पाणी घ्यायचं आणि अंगावरती उडवायचं किंवा समोर कोण असेल त्याच्या अंगावरती, असं रुद्रा आणि मी आम्ही दोघीजणी करत होतो. आणि हे नेमकं रुद्राच्या पप्पांनी स्लो मोशनमध्ये शूट केलं आणि भरपूर मजा आली नदीवरती. आम्ही भरपूर मजा केली. दुसऱ्या दिवशीसुद्धा आम्ही नदीवरती आलो होतो, पण ते काही शूट नाही केलं. तर आता इथे ना छोटीशी दगड घेतली आणि पाय घासून घेतले. नदीवरती पाय खूप छान निघतात, म्हणजे किती मळलेले असले ना तर ते मस्त असे घासायचे आणि मस्त पांढरे शुभ्र पाय निघतात. आम्ही शाळेत असताना ना आमच्या शाळेच्या बाजूला नदी होती, त्यावेळेस ना थोडासा जरी वेळ भेटला ना आम्ही नदीवरती जायचो आमचे पाय साफ करण्यासाठी. आणि चांदीच्या साखळ्या पायामध्ये असायच्या ना तर त्यासुद्धा आम्ही साफ करायचो. बारीक वाळू असते ना त्याच्याने मस्त घासायच्या, एकदम लक्क निघतात, खूप छान
चांदी निघते. तर आम्ही वेळ भेटला ना की नदीवरती ते काम करायचो. पण आता मी माझे पाय साफ केले, साखळ्या काही माझ्या पायात नव्हत्या, त्याच्यामुळे तो उद्योग काही केला नाही. आणि आता कपडे वगैरे धुवून झाले आणि आम्ही निघालो घरी, कारण का ऊनसुद्धा भरपूर लागत होतं. तर चला, आजचा व्हिडिओ मी इथेच समाप्त करते. भेटू पुन्हा अशाच एका गावच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.